नमस्ते। आज आम्ही आमच्या नेबर्सकडे म्हणजे आम्ही आज आमच्या बाजूवाल्यांकडे काय करायला झालो? चिकन बनवायला जाते चुलीवरचं। का पण आज स्पेशल चिकन का असं? आज आत्या येणार आहे ना तुझी, छोटी आत्या येणार आहे। तर आमच्या चुलीवर ऊन आलाय ना आता, तर दुपारचं आमच्या चुलीवर ऊन येतो। तुम्हाला बाहेर पण काकीला म्हटलं तुमच्या चुलीवर जरा मला तुमच्या पद्धतीने चिकन बनवून द्या असं सांगितलंय। बाकीचं सामान दिलंय तिथून, आता हे पण सामान इथून देते पहिलं दे। तोपर्यंत मी दरवाजा बंद करतो। तुमची काकू आता इथून देते आधी पहिलं। काकी काकी हे घ्या। काकी कुठे आहे? काकी आता इथे बघा, हे लावूया मी लाव काय चुलीवरचं जेवण ना वेगळाच असतो। चुलीवरचं वेगळं आहे, पण आता ऊन किती आज ऊन आहे म्हणून त्यांची काकींची आपल्या गडग्याच्या बाजूलाच चूल आहे ना। आपण घरी जायचं म्हटलं तर असं जरासं वळसा घेऊन काळी कशी होत नाही रे मम्मी? तू काळा किती झालाय? काळा नाही, करपलोय पूर्ण मी, पुरा करपूनच गेलाय। मी म्हंटल काळा झालाय म्हणून, पण तू तर पुरा करपूनच गेलायस, काळा काळा कुट्ट झालायस। त्यांच्या घरी चाललो ना आपण। हा, आज फुलं बघ किती सुंदर फुलले। हे मस्त तीन झाले ना। हा, काव्या काय करते? आपले इन्ग्रेडियंट रेडी आहेत ना सर्व? चूल पेटवली काकी? विजाली पण मला किती उशीर झाला। आता पहिला आहे ना खोबरा भाजून घेते। हे सुका खोबरा आहे। इथे खोबरा भाजायचं काम चालू आहे। ते सायकल रिपेअरिंगचं काम चालू आहे। काव्याची सायकल। हे सुपारीचे झाड ना मम्मी? होय। काय ते आडांचे म्हटलं दोन दोन तुकडे कर, भाजायला होईला या। तुम्ही चिकन बनवता ना, ह्याचं नाव काय? कशाचं? चिकनचं नाव म्हणजे तुमच्या पद्धतीने बनवता असं? आमच्या पद्धतीने चिकन म्हणजे चिकन, त्याचं नाव नाही। आता कांदा घालते। कांदा किती आहे आपला? कांदा दोन आहेत कांदे। हा जरासा फोडणीसाठी ठेवलाय। 2-3 हिरवी मिरची घेतली आहे। हा, लसूण, आलं, हे बघ लसूण घेतले 7-8 पाकळ्या, आलं आहे 2 इंच, कोथिंबीर, आणि हा कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे। आता वरून तेल ना? हा, ते कांदा भाजायला। इकडे काय नाव आहे? झालं का मी कांदा भाजून? नाही, कांदा चांगला भाजायचा। इकडे आपला खोबरा बघा कसं भाजून घेतलंय। इकडे कांदा ना, कांदा आणि मिरची, तेल टाकलंय आणि मिरची। अजिबात जायचं नाही। त्याला फोटो काढतो तुझा। आणि इकडे आण। इथे टोमॅटो आणि हे काय आणलं? चिकन एकदम धुवून बारीक करून एकदम बारीक केलंय ना? आणि धुवून वगैरे आणून बारीक चिकन केला ना, मग तो वाढायला चांगला, आणि त्याला मसाला लागतो चांगला। काय आज काव्य ऍक्टिंग करून दाखवते। चुलीबद्दल सांग, चूल कसली आहे सांगी? हा एकच चिरा आहे, त्या चिऱ्याला कोरवलेला आहे बघा, एक चिरा आहे पूर्ण। म्हणजे आपण बाहेर कसे ते विटासारखे मुंबईला विटा असतात, इकडे चिरा असतात। त्या चिऱ्याला बरोबर तोडलेला मधोमध साईडला आहे ना? त्याला तोडून कोरवून घेतलेला आहे आणि त्याची चूल बनवली आहे। काव्या चिकन आवडतं?
नाही हं? मग काय आवडतं तुला खायला? मासे आणि आणि तेवढंच. आणि ते चटाका पटाका हा आणि मॅगी. हा हा त्याच्यातच खोबरा, कांदा, मिरची भाजून घेतल्यात ना आपण. हे आला घेतलं ना आपण. हा आलू कोथिंबीर कोथिंबीर हे आता वाटायचं मिक्सरला अंडा आणते हा पाणी टाकून. हा थोडस पाणी टाकायचं. आता हे वाटून आणायचं आहे बारीक. हे लावून आणते. हा हा एक काम होत ते काम बोलशील काम नाही. असं आहे आता इथे बघ तूप ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये काकी तेल टाकताय ना पहिला. हा पहिलं तेल. काकीना पण पाठ आहे. तेल तापलं. आता लसूण घालते हा. टाकली. आता कांदा टाकताय ना. हा कांदा ना उभा कापायचा फोडणीला. बारीक नाही कापायचा, उभा चिरायचा. आज 3 शेफ बसले तिकडे. शेप बसले. तिसरी बघा इकडे. मसाला आला का वास? होय. अजून आम्ही चिकन पण नाही टाकलेला. तिला कांद्याचा आणि लसूणचा वास आला. आई एका जागी बस. आता हळद घालते. हळद, धणे पावडर, धने पावडर. काव्या तू काय घेऊन आली? गरम मसाला. गरम मसाला आणलाय मी. तू नव्हे. आता इथे आपण गरम तिखट मसाला. लाल तिखट. वाटप छान होतं. म्हणून जरा वाटप टाकायचं. एवढे टोमॅटो मस्त झाले, एकदम सुगंध आहे. नको जेवू ना. चालवायचे काय बसून नाही राहायचं. टोमॅटो. एक टोमॅटो टाकला त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकला. मसाला टाकल्यानंतर टोमॅटो टाकायचा ना. तो काळा नसतो. घाम किती वाटतो. गहू दे गं. नाहीतर काय ती बडबड. हे मसाल्याचा भांडा ते पाणी टाकून घ्यायचं. मग अशी पाणी टाकावं ना टाकताना. तुझी सायकल रेडी होते आता. मॉडिफाय होते 3-4 दिवसात रेडी. इकडे पप्पू हा हे चिकन घालते मी. धुतलेलं आहे आणि कापून घेतलेलं आहे बारीक. कापून घेऊन धुतलेलं आहे. अर्धा किलो चिकन आहे ना आपलं. हा माझ्या पाण्याला आपटतो ना. आता फिरतोय ना मग. घरात खायची होती ती राहायला. पाणी घरात होती. घरात होती. परवाच आणलेली बाय. 2 मिनिटाचं काम. तुम्हाला कसं हवंय त्याने अंदाजान घालायचं. तपतपीतच करा. हा तुमच्या अंदाजान घाला. एवढं चिकन. अगं गप की ग. असं ठेवायचं. मी कधी ह्याच्यावर पण गॅसवर पण हा झाकण ठेवते. उडा नाही टाकत काय. नाही उडा टाकायचा. मग झाकण ठेवला की शिजतो पण लवकर. आई भांडी असू दे. काय करणार?
भांडी घासते भांडी घासशील? म्हणजे भांडी घासली पाहिजे. दे काढून बघ तुझी. हे राहू दे, हे मी घासेन काढायची. भांडी घासायची तेवढी दे. देते ना, ही घेऊन जा. चमचा आवडला. हा चमचा राहू दे. चमचा विसरशील. होय बाय. बघा आमची काव्य काम करते. बघा भांडी घासायला चालली. काय तुझी भांडी घासायला? तिला भांडी म्हणजे काय वाटतं कळत नाही. आवडते का? ए गुड्डी झाकण राहिलं. शॉर्टकट नाही हे आली. झाकण राहिलं. हे बघा धर तिकडं. मिक्सर. मिक्स हा सॉरी. मिक्सर झाकण का मिक्सरच राहिला. तुम्ही ह्याच्यावर गेला असता झाकणावर. झाकण्यावर गेला असतात तुम्ही. असं नॉनव्हेजच्या प्रकारमध्ये तुम्ही अजून काय काय करता? नाही मी हा एकच करते. आमच्याकडे बोकडाचं मटण हे खात नाहीत, त्यामुळे आमच्याकडे बोकडाचं मटण नसतं. फक्त हे सुकं करायचं असलं तर काय करायचं, चिकन आणलेलं असं धुवायचं, वाटप आपण हे करायचं आणि ते मटणाला लावायचं आणि 5-10 मिनिटं ठेवायचं, मॅरिनेट करायचं. हा आणि मग फोडणी लावलं आणि सुकं करायचं. त्याच्यात पाणी ओतायचं नाही. हा अजिबात पाणी नाही हा ओतायचं. वाफेवर सुकं. करायचं, असं झाकण्यात ठेवायचं पाणी आणि त्याच्यावर ते शिजवायचं. आणि मच्छीच्या प्रकारामध्ये? मच्छीच्या प्रकारामध्ये काय सुके करायचे, नुसतं तिखटा मिठावर पण होतात मासे, छान होतात. तुम्हाला कोणते मासे आवडतात? मला काय कुठलेही मासे आवडतात, काटेरे सोडू ना. मासे नाही खात. काटेरी का नाही आवडत? ते मला आवडत, मला लहानपणापासून ना, आत्ताच नाही. कुर्ली आणि चिंगळ. कुर्ले आवडतात. कुर्ले आवडतात मला. कालवं हे 3च प्रकार. ह्याच्यात काटेच नाहीत ना. हा काम जर करते तर टॅमॅटो तिथं कापून ठेवला ठेवर. अक्का अर्धा थोडा कापून ठेवला. आणू आता तो नाही घालायचा, तो असं डेटाचं कापून. काय करते हा काय काव्य का झुला आहे तुझा? झुला आहे का? आई ओरडते ना अभ्यास कर म्हणून. हा करते ना. हा मग नात आहे त्यांची नात. मग आई रागवते, मग आई वाईट ना. नाही. मग तू अभ्यास का नाही करत काव्य? करते मला थोडा थोडं करते. आई सांगते. आई सांगते म्हणून करते. आता तिला पहिलीचं पुस्तक आणायचं, मग पहिलीचा अभ्यास शिकवायचा करणार ना. अगं दूर येतो. मग तिकडे राहा. काकी तुम्ही काय खाते? बडीशेप? बडीशेप. गावठी बडीशेप. गावठी बडीशेप. दूर जास्त झाला. बटाटा पण घातला. बटाटा नाही घातला. हा कॉमन बटाटा मटणात आमच्या. म्हणजे आम्ही करतो ना, आमची आई करायची ती. हा एक तरी बटाटा टाकला बटाटा ना, चांगला लागतो. वेग लोकांना. चवच वेगळी असते ती. ताईला आवडतं ना बटाटा. चिकन मध्ये तर टाकायला. बटाट्याला पण चिकनची चव येते हा मग. येते. आता काय ही आता कमी झाली करायची. होय. डोळ पाणी आहे. म्हणजे आग जास्त भेटली. मीठ टाकते. म्हणजे दूर वाफ होत. मग टाकायला बरं पडतं. जरा आठवते ना. हा आठवते जरा. अंगाचं शिवायला. हा तेच ना. ते आपलं चिकन झालं आहे, शिजलं आहे. आता बघा गॅसवर नाही, चुलीवर ना खाली उतरलेलं आहे. आता थंड झालं की तुम्हाला दाखवते पाहुण्याला जेवून. हा चल आता. आणि पाहुणे ना आले तर पोपट होईल. पाहुणे ना आले तर आपणच पाहुणे, काकी आपण सर्व पाहुणे. झालं चिकन बनवून, ते आता टोप तिकडनं देतील. तिकडनं पार्सल. तो बघा घर तिकडे आहे बघा. पार्सल. घर दिसला तिकडनं पार्सल होणार आहे. इकडनं पाठवायचं. बरं वाटलं जरा चुलीवर ना. आणि चुलीवरची जरा सुगंधच वेगळी असते ना मम्मी. वेगळंच असतं. हा आता तर खाल्ल्यावर माहिती पडेल टेस्ट आहे. आता स्क्रीन मध्ये तुम्हाला दिसत नसेल पण ऊन खूप आहे इकडे. तापायला होत आहे है ना. कुत्रे बघा भाऊ. पूर्ण
ती पण काळी झाली. कुत्र्याचं नाव आपण विचारलं होतं ना मम्मी कमेंट मध्ये, हा. त्याचं नाव भोकुराम ठेवलं. भोकुराम भोकतच असतो ना. तो सारखा भोकतच राहतो. हा बघा बघतोय. आमचा ऑटोमॅटिक गेट नाही हा. चल आता उन्हातून ये लवकर. आता आते आणि काका आले पप्पूचे. त्यांच्यासाठी खास चिकन बनवला. ते पण काकीकडे जाऊन चुलीवरचा चिकन बनवलाय. चुलीवर बनवून घेतलंय, काकीच्या पद्धतीने बनवलाय काकींकडून. आता ते बघूया, टेस्ट करून हे बघूया. आम्ही फक्त टेस्टिंगला दिलंय. बघूया आता फक्त टेस्टिंगला दिलेलं आहे. बघूया काय बोलतात काका आणि आते. मग पंखा बंद करा, आवाज येतो पंखाचा. आता चिकन सांगा तुम्ही कसं झालंय ते खाऊन. तुमच्या काकांना आवडतं का चिकन? आवडतं. मग खावा. मीठ पीठ बरोबर आहे का बघा. आणि चुलीवर केलेलं चिकन आहे. साधा सुद्धा आणि छान. म्हणजे मी नाही बनवलंय, काकीनी बनवलंय. आमचे बाजूवाले काकी आहेत ना, त्यांच्या घरी आम्ही चुलीवर बनवायला गेलेलो. आज आत्तेसाठी आणि काकांसाठी आहे. काकाचा पोट झाला टाईट. हे करा बघा, एकदम रेसिपी एकदम छान झाली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि काय काय करायचं मम्मी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करा, घंटी वाजवा. घंटी वाजवा.